माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज शिवलीलामृत कथासार ओवी रूपात श्रवण करूया. अध्याय दुसरा. अभिवाचन करत आहे. लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे मुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हस्य करुण, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान, संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत, परी अमर केरी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित, परिरोग सत्य हरी की. सूक्ष्म तृण पर्वत अद्भुत, नेनता बाळक कस्मात. अग्नि स्फुरलिंग टाकीत, परिभस्मेतात करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण, शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का पुढती, शिवनामे ओरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गरजती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाड, माझे उठविले कपाळ. शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी एळणा करी क्षणोक्षणी, परी उमा वल्लभ नामये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करीती सदा. ऐसे सिरवी आवडी धरी, त्याही माझे आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिलवदळे घेऊन, येता सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिलवदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्यांच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय दहन. पूर्वजन्मीचे दोष गहन, मध्याह्नी दर्शन घेता अनुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषे वर्णू शकेना. कपिला षष्टी अर्धोदय संक्रमण, महोदये गजच्छाया ग्रहण. इतुकी पर्व काळ वाळून, शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण. विशेष त्रिकाळ पूजाने रुद्रघोष, त्याच्या पुण्याची पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर, सिद्धचारण विद्याधर. शिवरात्री व्रत करिताती, एथरती सुरसकथा बोहत. शौनकादी का सांगे सूत, ती श्रोते ऐकावी सावचित. अत्याचारे करोनिया, तरी मासा माझी माघ मास. ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष, त्याही मासी कृष्ण चतुर्दिश. मुख्य शिवरात्र जाणीजे, विज्ञार्थी वासी एक व्याघ्र. मूर्ग पक्षी घातक परम निषिद्ध, महानिर्णय हिंसक निषाद. केले अपराध बहुतेने, धनुष्यमान घेऊन करी. पारसीस चालला दुराचारी, पाशवागुरा कक्षेशी धरी. कवच लेत हरित वर्ण, करी गोंधा गुली त्राण. आणि काही हाती शस्त्र साहित्य सामग्री घेऊन, काननी जाता शिवस्थान. शोभायमान देखील तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून, शिव मंदिर शृंगारुण. शोभा आणले कैलाशीची, शुद्ध रजत गट वर्ग वर्ण. देवालय झळके शोभायमान, गगनचुंबित ध्वज पूर्ण. रत्नजडित कळस तळपाती, मध्ये मणिमय शिवलिंग. भक्त पूजा करीती सांग, अभिषेकदारा अभंग. विप्रधरिती रुद्रघोषे, एक टाळ मृदुंग घेऊन. सप्रेम करीती शिव कीर्तन. श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्ये सुवास, तेने दसे दिशा धुमधुंबेल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश, जलजो घोष घंटारव. शेषी मुखा कर्जती भिरी, त्यांचा नादन मायंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नानापरी, भक्त वाजविते आनंदे. तो तेथे व्याघ्र पातला, समर विलोकी सर्व सोहळा. एक मूर्त उभा टाकला, हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख वघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासवण. हात दगड बाहेर पाषाण, देव पण येथे कैसे. उत्तम अन्न सांडून,
व्यर्थ का करीती उपोषण, ऐसिया चेष्टा करीत येथून, कानना प्रती जातसे घालुनी शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला, वाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिवशिओभ्र शब्द, नाम प्रतापे दोषघात, जटत चालले तर चालिले, घोरांधर सेवतावन, नाटळतीच जीव लघु दारुण, तो वरुण द्विग्ध वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला, देशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड कृंडा भरले काजळ, की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय वारिला, विगत धवा जेरवी कामिनी, तेविन शोभे कदा यामिनी, जरी मंडित दिसे उटगणी, परिपती नरजिनी ते, जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान, तेवी असता जाता सहस्र किरण, उटगणे मागे झळकती, असो ऐसी निषाद आटली सुबुद्ध, अवधा वेळ उपवासी निषाद, तो एक सरोवर घात, दृष्टी देखिली शोधिता, अनेक संपत्ती सभाग्ये सदणी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी, तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला, योग भ्रष्ट कर्मभूमी सपावती जनन, तेवी बिल्व डहळ या गगनीतून, भूमीस लागल्या येतू येऊन, माझी रवी शेशी किरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण, माझी व्यसला व्याघ्र जाऊन, शरासनी शहर लावून, कानडी ओढुनी सावध लक्षी, दृष्टी बिलवदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खोडवणी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिलवदळे पडत, तेने संतोषला अपरणानाथ, व्याघ्रास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायसे, वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झाली रजनी, तो जलपाना मागे एक हरणी, आली तेथे ते गर्विणी, परमसुकुमार तेजस्वी, व्याघ्रतीये दक्षिला दुर्ण, कृतांत वत परमदारुण, आकर्ण ओढिला बाण, ते कोणी हरिणी बोलत असे, म्हणे महापुरुष न्याविन, काम जरी लाविता बाण, इतर हरिणी आई गर्विन, वध तुहा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथवरी जीवदिता सान, तरी एक बस्तवरीला, शत बस्तवदिता एक, ऋषभ हत्येचे पातक, शत ऋषभतई गोहत्या देख, घडली शास्त्रवत तसे, शत गोहत्याचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण, शत ब्रह्महत्याचे पातक जाण, एक स्त्री वदियेल्या, शत स्त्रियांहुनी अधिक, एक गृहस्थीचे पातक त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वदिली तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का उणांतरी, व्याघ्र म्हणे कुटुंब घरी, उपवासी आत वाट पाहात, मी आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र, परिमृगी होणी सुंदर, गोष्टी वरसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नरा एषा सांगती गोष्टी, तुझ देखून या दृष्टी, दया हृदय उपजत असे, पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान सांगे, मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्विजय रत्ने काहिली, सुरासुरी मा प्रयत्ने करोनिया, त्या माझी मी रंभा चतुर, मज देखून फुलती सुरवर, नाना तपे आचोरणी अपार, तपस्वी पावती अम्हा ते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जराचे मनवीन, माझ्या अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती, माझे गायन ऐकव्यास सुरंग, सुधा पाणी थांबती कुरुंग, मी भोगी स्वर्गीयेचे दिव्य भोग, स्वरूपेन माणी कोणासी, मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवा अर्चन सांडिले म्या, सोडून या सुधापान, करू लागले मध्यप्राशन, हिरण्यनामा दैत्य दारुण, सूर सोडून रतले त्यासी, ऐसा लोटला काळ अपार, मृग यायचे गेला तो असुर, त्या दुष्टा संगे अपरणावर, भजन पूजन विसरले, मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृग येला गुण, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा, मज देखता मन गजामात, परम क्षोभिनी शाप देत, तू परम पापिनी येतात, मुर्गी होई मृत्यू लोके, तुझ्या सख्या दोघी जणी,
त्या होतील तू जसवे हरिणी. हिरण्यासुर माझी भजने असावध सर्वदा. तोही मृग होणे सत्य तुम्हाशीच होईल रट. ऐक व्याधा सावचित्त मग म्या शिव पार्थियेला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंद कर्माध्यक्षा. दक्ष मुख दलना सर्वसाक्षा पुष्याप वदला भयभेद द्वादश वर्षी व्रता तत्काळ पावाल माझ्या पदाते. मगा मी मृगयोनी जन्मलो ये कर्मवणी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीपसे. तरी मी आपल्या स्वस्त्रा जाऊन सत्वर येथे गर्भ ठेवून. मग तू ये सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलली सावचित्त त्यावरी तू व्याघ्र काय बोलत. तू गोड बोलसी येतात परी विश्वास न वाटे. नाना परी असत्य बोलवून करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. मत पापे उच्चारुण शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वातान ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न कधी वेद शास्त्र अध्ययन. सत्य शौचा वर्जित संध्यासीन माझे श्रीपातक ते. एक वेद विक्रिय कृती पूर्ण कृतज्ञ परपीडक नावडे भजन. एक दानासी कृती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मवृंदा हिरवणी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गाचरती स्वधर्म आपुला सांडवणिया. देवालया माझी जावणे हरिकथा पुराण श्रवणे जे. बैसती विळा घेऊणी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती श्री संभोगो की श्रीव्रताराशी करीती वियोगो. ते नपसंग होणे अभाग्य उपजती या जन्मे. वर्म कर्म निंदा करीत तो ती जग पुरीशभक्षक काग होत. शिष्यासी विद्या सोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परस क्षत्रियेच्या गायी वळून आणीती त्याल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन निर्दोष पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत व्रताराशे अभेरीत. धनधान्य सुनी वंचित त्या वागळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्या गती त्या या जन्मी बाल विधवा होती. तेथे जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा. ज्या व्रताराशी निर्वत्सिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती स्वाहानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत विकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊणी ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता. अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्याचे दुष्काळ जन्मवरी. श्री रजस्वला होणे गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी बळणे पतनी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मिनी पुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरणी बक्षिती त्या माजारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदान्न दे घालून आपण बक्षिती षडसव पक्वान त्याचे गर्भप्रती गळून. आपुल्या कर्मवशे जो माता पित्याशी नव्हित तो ये जन्मी मरकंड होत. सासू शश्वरास नुषा गांजित तरी बाळक न वाचे तेचे. मृगी म्हणे व्याघ्रा लागुण जरी न ये परतोन. तरी मी महत पापे संपूर्ण माझ्या माथ्या बैसवण. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी गुड शिवपूजेचा पहार. ऐसी सेपत ऐकता निर्धार व्याघ्र शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शुभदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदक पान करुणी वेगी निजाश्रमा गेली ती कृंगी. इकडे व्याघ्र दक्षिणा मागी टाकी बिरवर एकडोनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे ते देवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगा मुखे एकिले निरूपण सज जागरण घडले तया. ती दुसरी हरिणी अकस्मात पातली ते तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भांकी हरिणी ते. म्हणे व्याध ऐकये समयी मज कामा नळे पिडेली पाही. पतीस भोग देवणी लवलाई परतुणी येते सत्वर.
व्याघ्र आश्चर्य करी म्हणात, म्हणे शब्द बोलून जाई तुरीत, धन्य तुमचे जीवित. सर्व शास्त्रात ठाऊका, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरु निंदक मद्यपाने, दुराचार ती पापी समग्र मस्की माझ्या, मा क्षत्रिय आपण म्हणवीत, समारांगिनी मागे पळत, वृत्ती हरिशिमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषाचे, वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांची द्वेष धरी, हरिहर चरित्र फेरी, माझे शरीरी पापे, धन धान्य सोनी पायी, पती लागे शिनवी म्हणे पा नाही, पती सांडोणी निजे प्रगृही, ती पापे माझ्या माता, पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी वर्त वेतची गांजी तिजे न पाहता, ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे जे पाहती, त्यासी संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, त्याती क्षुद्र प्रेत वस्त्रे अंगरती, आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती, ते गुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी, तो कन्या विक्रिय करी, हिंसक योनी निपजे तो, श्री व्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्म जन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रिय, घेता देता मध्ये पी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानिताही, तो होय ब्रह्मराक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाटवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे, विप्रक्षात्री जेऊने, विप्रश्राद्धी जेऊने, श्री भोग करीते दिनी, तो स्वान सुकर योनी उपजेल निसंशयी, व्यवहारी दहांत बैसोन, खोटी साक्ष देही गर्जन, पूर्वजन रकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोन्ही स्त्रिया करुण, एकीचेच राखी जोमण, तो गोचिड होई जाण, सारमेय शरीरे, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा औषक, सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरी जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समय करी भोजन, त्यासी पितरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगे कुष्ठ भरे, जो श्री करी गर्भपातन, ती उपजे वंद्याहून, देवालय टाकी पाडवण, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधवीन श्री गांजिताई, त्याचे जन्मी कंग जाई, ब्राह्मणाच्या नहरीती पापिये, त्यांचा अंश न पाडे करी, गुरु संत माता पिता, त्यासी जो होय निर्वचिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणा, जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी, जो संतांची वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगळो होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सूतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपताची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही सन मिळे त्यास ते, ब्राह्मणासी आशा लावून, चाळविणे दी करा दान, तो एक जन्मे अन्न करीत विंडे घरोघरी, जो पुत्र द्वेष करीत, दरिद्र्याचे लग्न मोडीत, तरी स्त्रीस सल राये पोटात, वंद्यानी चित संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन, जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पितयास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश, एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी, जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी, वृषभ वधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी, उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्यास प्रजा होते समस्त, जी पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कृप नारी कर्कशा मिळे, जो पारधी जीव संहारी, तो फेपरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी, टोपजता असे मृत्यू पावे, नित्यत्व रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणे दंतभग्न केशव शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्या संस्थाने पुत्रिक होय, हरिणी म्हणे व्याधा लागुण, मी सत्वर येते पतीस भोग देऊन, नये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोत पै, व्याध मनात संकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी,
जलपान करुणी वेगे आश्रमा गेली ते कुरुंगे. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानात पातला. व्याधे उडीला बाण तो मृग बोले दीन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसून येतो मी. शपथ ऐसे त्वरित कीर्तन करीते प्रेमळ भक्त. तो कथा रंग मांडिता निर्दोष होत. ते पाप सत्य मम माता कर्म ब्रह्म कर्म वेदोक्त. क्षुद्र निजांगे आचरत तो अधम नरंगी पडत परधर्म आचारता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रत अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रो कोसी नाही प्रमाण कूट कविता करी क्षुद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडी ती एक भगवत भक्ता विघ्न